Okay, good morning to all of you. आज तुमच्यासाठी पुढं दिवसभराचं शेड्यूल काय आहे सांगितलेलं आहे का? कोणीतरी एकाने मला उत्तर द्या. हॅलो सौरभ, ऋषी, गौरी, पूजा. गुड मॉर्निंग मॅम. हा गुड मॉर्निंग. तुमच्यासाठी आता 9चं लेक्चर मी सुरू करते, पण नंतर पुढे काही शेड्यूल सांगितलेलं आहे का असं विचारत होते. मॅम तुमचा आवाज ब्रेक होतोय. पुढचं लेक्चरचं शेड्यूल तुम्हाला काही सांगितलेलं आहे का? ओके ठीक आहे, मला नंतर आन्सर द्या. आता माझा आवाज येतोय का? हो येतोय मॅडम. हा अरे काय झालेलं आहे आवाज ब्रेक होतोय. कदाचित तुझ्याकडे नेटवर्क थोडं कमी असेल, म्हणून मी विचारलं अजून कोणाकडून रिप्लाय आवाज येतोय का व्यवस्थित. हे ऍक्च्युली आज कॉलेजवरती एक नॅशनल कॉन्फरन्स आहे किंवा सेमिनार म्हणून आपण चर्चासत्र, म्हणजे नॅशनल सेमिनार आहे आणि त्यासाठी आम्हाला दिवसभर कॉलेजमध्ये तिथं त्या सेमिनारसाठी काम करायचंय. आणि मीन व्हाईल तुमच्यासाठी मी एक 9:45 पर्यंत लेक्चर घेते, कारण आता सेमिनारचं शेड्यूल 10ला सुरू होईल. आणि दुसरं म्हणजे तुम्ही नंतर विचारायचंय झांबरे मॅडम किंवा पाटील मॅडमना किंवा पवार सरांना की तुमचं पुढचं शेड्यूल काय आहे, आणि पुढचं लेक्चर कदाचित होणार नाही हे मला शुअर माहिती आहे, पण एकदा तुम्ही कन्फर्म करा. ठीक आहे, आणि मग पुढच्या लेक्चरला जॉईन राहायचं किंवा नाही ते त्यावेळेस लक्षात घ्या. तर आता आपण मागे आतापर्यंतच्या लेक्चर्समध्ये अमायनो ऍसिडचं स्ट्रक्चर, क्लासिफिकेशन, इन शॉर्ट प्रॉपर्टीज बघितल्या होत्या. तर झ्विटरायन पॉईंट सांगितलेला आहे किंवा नाही हे तुम्हाला विचारायचं होतं. माझ्या माहितीप्रमाणे झ्विटरायन आपण सांगितलेलं नाही. येस. सो इकडे आपल्याला झ्विटरायन आणि पेप्टाइड बॉन्ड फॉर्मेशन अशा 2 कन्सेप्ट बघायच्या आहेत. झ्विटरायन, ओके, दिस इज अँड आयसोइलेक्ट्रिकल पीएच. आय थिंक आपण तो टेबल वगैरे डिस्कस केलेला आहे, फक्त जस्ट रिव्ह्यू करून बघूया की तो पॉईंट आपण कुठपर्यंत शिकवलेला आहे किंवा नाही. माझ्या माहितीप्रमाणे आपण हा पॉईंट किंवा हे डिस्कशन कव्हर केलेलं आहे. ओके, आणि आता आपल्याला पेप्टाइड बॉन्ड फॉर्मेशन अँड प्रॉपर्टीज स्टडी करायच्या होत्या. ओके ओके, हा या पॉईंट पर्यंत आपण सांगितलेलं होतं. ओके, डिफरंट pH points and their pK1 and pK2 values, and for side chain those who carry the positive or negative charge, they shows the additional pK value, and so that there is a again PI value for this particular amino acid, it is again variable. Otherwise side chain charge carry what I say here, if there is a no charge on the side chain, then whatever the PI value, it is just pK1 plus pK2 divided by 2. सिंपल कॅल्क्युलेशन नी पीके व्हॅल्यू काढता येते. पण ज्या केसमध्ये चार्ज अमायनो एसिड्स आहेत, म्हणजे साइड चेन चार्ज आहेत, त्या केसमध्ये मात्र डायरेक्ट पीआय व्हॅल्यू काढता येत नाही. ओके, त्याच्यासाठी एक्सपेरिमेंटल व्हॅल्यू थ्रू जावं लागतं. सो आपण ह्या कन्सेप्ट इथपर्यंत बघितलेल्याच होत्या. मीनवेल एक शॉर्ट फक्त एक स्लाइड दाखवायचे तुम्हाला ऍज अ समरी. जस्ट आय वॉन्ट टू उलट झालं.
Yes, I want to share this slide with you as a isoelectrical pH and yes, I want to this image. So we know that acidic and basic groups are present in the amino acids, so that they are charge groups, or we called as a when NH3 it means positive charge, and when there is a COO group means it is minus group or minus charge is there. When one by one dissociation of proton takes place, there is a zwitterion structure formation, and that's why there is a cation, zwitterion, anion, or anion, zwitterion, cation interconversions are possible. And this reaction is occurred with respect to pH change. Okay, जसं pH आपण वाढवत जाऊ, low pH to high pH means acidic to अल्कलाइन pH जसं आपण जाणार आहे तसं acidic pH मध्ये fully protonated form असणार आहे. One by one protons get released out. Intermediate structure positive negative charge formation is possible, and later on negatively charged anion molecule is formed in the solution. He amino acids साठी unique property आहे, so that's why amino acids are called as amphoteric in nature. They behave as a acid or base. ओके, म्हणजे ह्या प्रॉपर्टी मध्ये ऍसिड किंवा बेस म्हणून ऍक्ट होऊ शकतात. माझ्या माहितीप्रमाणे आपण इथपर्यंत डायरेक्ट आपण स्टडी केलेलाच होता, आणि ह्याचे व्हॅल्यूज वगैरे जास्त विचारले जात नाहीत इंडिव्हिज्युअल अमायनो ऍसिड साठी पीआय व्हॅल्यूज. फक्त ग्लायसिन, हिस्टिडीन सारख्या अमायनो ऍसिडचे कॉमन व्हॅल्यूज लक्षात ठेवा. ग्लायसिन, हिस्टिडीन स्पेशली. ओके, सो दॅट्स वाय I am telling to you that there are 20 amino acids and 20 different values. So this is a huge data. जे आपल्याला त्या मॅथ्सच्या व्ह्यूने पाठ करत बसायचे नाहीत व्हॅल्यू ऍज अ टेबल, तर आपल्याला त्या केसमध्ये सिंपल काही कॉमन महत्वाचे जे अमायनो ऍसिड्स आहेत, फॉर एक्झाम्पल हिस्टिडीन साठी, कारण हिस्टिडीनला 7 पीआय व्हॅल्यू असल्यामुळं मोस्ट ऑफ दी प्रोटीन्स मध्ये ऍज अ फंक्शनल अमायनो ऍसिड म्हणून त्याला स्पेशल रोल आहे. ओके, सो इथपर्यंत आपण हा लास्ट लेक्चर पण बघितलेला पॉइंट होता, आणि विदिन दिस लेक्चर I will cover the peptide bond, its properties and its significance. Okay, so what is the peptide bond आपल्याला कव्हर करायचा आहे. आणि मीनवाईल मी इकडे एक स्क्रीनशॉट काढून ठेवते. ठीक आहे, सो पेप्टाइड बॉन्डच्या हेडिंगचाच काढून ठेवते स्क्रीनशॉट. त्यांना आपली अटेंडन्स किती आहे हे आपल्याला इथं समजतं, पण मीनवाईल ऍव्हरेज अटेंडन्स म्हणतोय आपण. आपल्याकडे शीट तयार होते त्याच्याप्रमाणे आणि MSCच्या फोल्डर मध्ये टाकली पाहिजे ही. ओके, नंतर मीनवाईल अजून एखाद्या पॉइंटशी रिलेटेड आपण अजून एखादा स्क्रीनशॉट काढूया. द स्क्रीन इज विजिबल टू ऑल ऑफ यू. Yes, ma'am. Okay, so in the protein there are different types of the bonds are present, like very important bond is here, peptide bond. Okay, so this peptide bond is present in a protein as a one amino acid joins to the other amino acid. Okay, and there is a polymer formation is observed, and this polymer then later on goes on folded in a final protein structure. Okay, then for the stabilization of these folds, एखादं प्रोटीन जेव्हा आपण असं म्हणतो रॅन्डमली मी इथं असं काढलेलं आहे काहीतरी स्ट्रक्चर, then this is the linear polypeptide chain. It get folded and coiled
and forms the such a 3D structure. But for the stabilization of this structure, there is a different bonds are involved, and these bonds are ionic bonds, hydrophobic interactions, hydrogen bond, and one covalent bond is called as a disulfide bond. ओके, म्हणजे प्रोटीनच्या स्ट्रक्चर स्टॅबिलायझेशन साठी हे 5 बॉन्ड्स असतात. याच्यामध्ये प्रायमरी बॉन्ड म्हणून प्रोटीन कन्सिडर केला जाईल, आणि त्याच्यानंतर बाकीचे जे बॉन्ड्स आहेत हे इंटरनल स्टॅबिलायझेशन साठी अवेलेबल आहेत किंवा एस्टॅब्लिश होतात. ओके, सो आफ्टर दिस इन्फॉर्मेशन देर इज अ नेक्स्ट कन्सेप्ट इज द पेप्टाइड बॉन्ड. पेप्टाइड बॉन्ड कसा तयार होतो हे तर आपण इथे जस्ट बघतोय. हिअर proteins are, we know that, polymers of amino acids. Okay, and there is a what are the peptide bond formation. Okay, it occurs as a sharing of carboxylic group and amino group, so that first amino acid share its carboxyl group and second amino acid share its amino group. So that carboxyl group and amino group joins together and there is a formation of peptide bond. Peptide bonds means CONH bond. Okay, C double bond ONH हा बॉन्ड तयार होतो. तुम्ही सिंपल लाईन मध्ये जरी CONH लिहिलं तरी चालतं, पण ही त्याची स्पेशालिटी आहे, प्रॉपर्टी आहे. C double bond O and at the opposite plane NH means trans configuration is there. Okay, this is a simple condensation reaction and one water molecule is eliminated during the reaction. ही रिएक्शन जेवढी काढायला सोपी वाटते आपल्याला, अशी तेवढी ही रिएक्शन सोपी नाही, कारण एक अमायनो ऍसिड दुसऱ्या अमायनो ऍसिडला जोडून घेण्यासाठी ट्रान्सलेशन प्रोसिजर होते. लक्षात घ्या, आपल्याला माहिती आहे ट्रान्सलेशन. ओके, सो दॅट देर इज अ 1 by 1 अमायनो ऍसिड आपल्याकडे टीआरएनए कडून आणले जातात, रायबोझोम्स मध्ये प्रॉपर पी आणि ए साइट्स मध्ये ते फिक्स केले जातात आणि मग पेप्टाइड बॉन्ड किंवा जॉईनिंग होतं. हे लक्षात घ्या, ट्रान्सलेशनची पूर्ण प्रोसिजर आहे एक पेप्टाइड बॉन्ड तयार करण्यासाठी. मीन्स दिस इज नॉट अ सिंपल रिएक्शन, इट इज अ कंडेन्सेशन रिएक्शन. आणि जेव्हा आपण टेस्ट ट्यूब मध्ये करू तेव्हा सिंपल कंडेन्सेशन रिएक्शन अलाउ करून हा पेप्टाइड बॉन्ड तयार करता येतो सिंथेटिक पॉलीपेप्टाइड्स मध्ये. अदरवाइज नॅचरली पेप्टाइड तयार होताना खूप मोठी इन्व्हेस्टमेंट, खूप सारे मॉलिक्युल्स आपल्याला इकडे काम करणं, पेप्टाइड बॉन्ड तयार करण्यासाठी इन्व्हॉल्व आहेत असं लक्षात येत आहे. ओके, सो दिस इज द इन्फॉर्मेशन अबाउट पेप्टाइड बॉन्ड. याचा पण आपण एक स्क्रीनशॉट काढून सेव्ह करूया आणि मग पुढच्या पॉइंटला जायचं. Okay, now let's continue with the further discussion here. So this is a peptide bond formation reaction and now there is a same reaction is परत पुन्हा एकदा आपण इथे ड्रॉ केलेली आहे. पुन्हा ड्रॉ करण्याचं कारण म्हणजे या केस मध्ये जसा पेप्टाइड बॉन्ड तयार होऊ शकतो COOH ग्रुप वापरून, तसाच इकडून NH2 ग्रुप वापरलेला आहे, तसंच पुन्हा बॅक म्हणजे हा जसा वॉटर मॉलिक्यूल बाहेर गेलेला आहे आणि पेप्टाइड बॉन्ड तयार होतो, तसाच परत पुन्हा जर बॉन्ड ब्रेक करायचा असेल, हायड्रोलिसिस ऑफ बॉन्ड, ओके, हायड्रोलिसिस ऑफ पेप्टाइड बॉन्ड जर करायचं असेल तर आपल्याला त्या केसमध्ये परत पुन्हा H2O ची ऍडिशन जर केली, डिफरंट हायड्रोलायटिंग एन्झाइम्स आर देअर. फॉर एक्झाम्पल पेप्टिडेज, this peptidase enzyme or other special enzymes are also there, trypsin, pepsin, chymotrypsin like enzymes, they hydrolyze this peptide bond. Okay, so that there is a breaking of CONH bond takes place. Okay, sometimes there is a carboxypeptidase नावाचा एन्झाइम आहे. म्हणजे carboxypeptidase means breaking of the carboxyl group and means carbon nitrogen bond or breaking of
right side of the carboxyl group or left side of the carboxyl group. According to that, there is some special enzymes are also there for the hydrolysis purpose. ओके, जसा पेप्टाइड बॉन्ड तयार होऊ शकतो तसाच पेप्टाइड बॉन्ड ब्रेक पण होऊ शकतो. ओके, आयदर रिमूव्हल ऑफ वॉटर और addition of water reaction करून. So this is the basic information about the peptide bond. Later on, few properties are there for a peptide bond. As a here, this peptide bond structure. Okay, first time studied by the scientist Linus Pauling and Robert Corey. They use the X-ray crystallographic techniques. ओके, डीएनए स्ट्रक्चर पण स्टडी करण्यासाठी रोझालँड फ्रँकलिनने जे स्ट्रक्चर जे टेक्निक वापरलेली आहे एक्सरे क्रिस्टलोग्राफी तीच टेक्निक आहे. ऍक्च्युली पाउलिंग हा सायंटिस्ट जो आहे हा ह्या एरियातला आपण काय म्हणतो आपण तज्ञ दिग्गज किंवा एखाद्या सेक्टर मधला दादा माणूस असं आपण म्हणतो दिग्गज. तसा हा पाउलिंग जो आहे तो मॉलिक्युलर स्ट्रक्चर्स स्टडी करण्यामध्ये स्पेशली प्रोटीन स्ट्रक्चर स्टडी करण्यामध्ये पाउलिंग आणि कोरी ही जोडी खूप फेमस आहे किंवा यांनी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. ओके, अँड दे यूज दी एक्सरे क्रिस्टलोग्राफिक टेक्निक्स. अँड व्हॉट आर देअर फाइंडिंग्स, काय त्यांनी शोधलेलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये. ओके, त्यांचे जे फाइंडिंग्स बघितले आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात येते की व्हॉट इज द पेप्टाइड बॉन्ड, इट इज अ प्लेनर. प्लेन म्हणजे इथं तुम्ही ह्या डायग्राम मध्ये जर बघितलं. ओके, सो हा एक पेप्टाइड बॉन्ड आहे, ब्ल्यू बॉक्स दाखवलेला आहे. दुसरा ग्रीन बॉक्स, परत ब्ल्यू बॉक्स. म्हणजे त्या पेप्टाइड बॉन्ड साठी एक एक असं आपण जर अँगल बघितला एका प्लेन मध्ये प्रेझेंट आहेत व्हॉट एव्हर द पेप्टाइड बॉन्ड्स. Okay, they do not rotate, they are rigid. Okay, but alpha carbon atom polypeptide chainच्या पेप्टाइड बॉन्डच्या लेफ्ट आणि राईट साइडला असणारा जो अल्फा कार्बन ऍटम आहे तो मात्र मुव्हेबल आहे. ओके, सो when we consider the peptide bond, then it is a planar and resist free rotation in protein. प्रोटीन चेन मध्ये पेप्टाइड बॉन्ड रोटेट होत नाही हे लक्षात घ्या. Again, this peptide bond is rigid one, and the same planar पण आहे आणि rigid पण आहे. मी सांगतो आपण इथे दोन्ही रिझन्स आहेत. So that there is a no free rotation of the peptide bond within a protein. मग ही पॉलिपेप्टाइड चेन अशी रोटेट कशी होऊ शकते. फॉर एक्झाम्पल इथं असं हे जे रोटेशन आहे असं, ही पॉलिपेप्टाइड चेन रोटेट का होते, कशामुळे होते तर त्या अल्फा कार्बन ऍटममुळे. ओके, तुम्हाला स्ट्रक्चर मध्ये दाखवते मी, पाठीमागच्या आपल्या स्लाइडला जाऊया. अजून एक प्रॉपर्टी इथं सांगताना पेप्टाइड बॉन्ड इज ट्रान्स इन नेचर म्हटलेला आहे. म्हणजे आपण जर ऑक्सिजन बघितला तर तो ऑक्सिजन सपोज ह्या डायग्राम मध्ये कलर जरा फ्रेशच येत नाहीये नेहमीसारखा, ठीक आहे असू दे. ऑक्सिजन आणि हायड्रोजन ऍटम पेप्टाइड बॉन्ड मधला जर बघितलं तर ते दोघं एकमेकाला ट्रान्स कॉन्फिगरेशन मध्ये आहेत. म्हणजेच पेप्टाइड बॉन्ड इज प्लेनर, रिजिड अँड ट्रान्स इन कॉन्फिगरेशन. ओके, आणि मी जस्ट तुम्हाला ह्याच्या आधीची स्लाइड मला दाखवायची ऍक्च्युली. अल्फा कार्बन ऍटमला रोटेशन जे प्रॉपर्टी आहे इथं ह्या डायग्राम मध्ये जर आपण बघितलं, हा जो कार्बन ऍटम आहे दिस इज अल्फा कार्बन ऍटम, दिस इज ऑल्सो अल्फा कार्बन ऍटम ऑफ अमायनो ऍसिड. ओके, हा पेप्टाइड बॉन्ड जो आहे येलो बॉक्स मधला हा प्लेनर आणि रिजिड आहे. इट्स ओके, प्लेनर, रिजिड आणि ट्रान्स. पण त्याच्या बाजूला असणारे जे अल्फा कार्बन ऍटम आहेत त्यांच्यामध्ये रोटेशन होऊ शकतं. फॉर एक्झाम्पल या बॉन्ड मध्ये हा कार्बन कार्बन एक बॉन्ड दिसतोय बघा इथं, या केसमध्ये कार्बन कार्बन बॉन्ड आणि इकडे नायट्रोजन कार्बन बॉन्ड, यांच्यामध्ये रोटेशन होऊ शकतं. फक्त हा कार्बन नायट्रोजन पेप्टाइड बॉन्ड जो आहे याच्यामध्ये रोटेशन होणार नाही. ओके, दिस इज अ सिंपल फॅक्ट अबाउट दी
पेप्टाइड बॉन्ड. ही इन्फॉर्मेशन फर्स्ट टाइम लिनस आणि पावलिंग सायंटिस्ट जे आहेत त्यांनी फर्स्ट टाइम शोधून काढलेली आहे किंवा फर्स्ट टाइम डिस्कवर केलेली आहे. म्हणजे हे जे प्रॉपर्टीज आहेत ह्या प्लेनर, रिजिड, ट्रान्स या फार महत्वाच्या आहेत. त्याच्यामुळेच आपली पॉलिपेप्टाइड चेन तयार होऊ शकते. अदरवाईज मग प्रोटीनच तयार झाले नसते, लक्षात घ्या. म्हणजे हे एक एक बॉन्ड जे आहेत हे खूप खास बॉन्ड आहेत. इव्हॉल्युशनल स्ट्रॅटेजीमध्ये मॉलिक्युलर ऑर्गनायझेशन होताना तयार झालेले हे बॉन्ड. म्हणजे पेप्टाइड बॉन्ड असेल, तुमचा ग्लायकोसाइडिक बॉन्ड आहे, त्याच्यामुळे तर कार्बोहायड्रेट्स, हायर कार्बोहायड्रेट्स तयार होत गेलेत. डीएनए चेन आहेत की ज्यामुळे पॉलिमर्स तयार होत गेलेत किंवा आपण काय म्हणतो त्याला न्यूक्लिक ऍसिड, आरएनए आणि डीएनए मॉलिक्युल्स तयार होत गेलेले आहेत. फॉस्फोडायस्टर बॉन्ड तयार होत गेलेले आहेत. सो दीज आर दी सम इंटरेस्टिंग फॅक्ट्स. म्हणजे हे मॉलिक्युल, सिम्पल मॉलिक्युल्स जॉईंट्स विथ इच अदर अँड फॉर्म्स दी कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स. And then complex molecules get organized and forms the other higher organizations, and later on cell establishment, prokaryotic, eukaryotic cell, then at the last stage animal, plants, बॅक्टेरिया जे काही सगळे तयार होत गेले, फंगस वगैरे, हे पुढच्या आज आपण जे काही सगळं बघतोय ह्याची सुरुवातच इथं आहे की आधी सिम्पल मॉलिक्युल्स तयार होत गेलेले आहेत आणि मग त्यांचं कॉम्प्लेक्सिटी पुढे एस्टॅब्लिश होत गेलेले आहे. आणि रिझन इज दॅट ओनली बिकॉज ऑफ फॉर्मेशन ऑफ some special bonds within molecule like a peptide bond here. Okay, so here next point is that this peptide bond, okay, few more properties are also there. फक्त planar rigid trans आहे असंच नाही, त्याच्या अजून काही properties आहेत. Here whatever the peptide bond, it share its hydrogen atom टू फॉर्म दी हायड्रोजन बॉन्ड. म्हणजे आपण पॉलिपेप्टाइड चेन स्टॅबिलाइज करण्यासाठी आपण फर्दर डिस्कशन मध्ये सांगतोय अल्फा हेलिक्स, बीटा शीट्स गेट स्टॅबिलाइज्ड बाय फॉर्मिंग दी हायड्रोजन बॉन्ड्स. हायड्रोजन बॉन्ड कुणाकुणामध्ये तयार होऊ शकतात तर पेप्टाइड बॉन्ड इटसेल्फ अँड साइड चेन्स ऑफ अमायनो ऍसिड्स. ओके, मग ह्या हायड्रोजन बॉन्ड शेअर करण्याची प्रॉपर्टी ह्या पेप्टाइड बॉन्ड कडे आहे. त्यामुळे फर्दर स्टॅबिलायझेशन मध्ये सुद्धा पेप्टाइड बॉन्डचा रोल आपण सांगू शकतो. अँड अनदर वन प्रॉपर्टी इज हिअर ॲज अ हिअर पेप्टाइड बॉन्ड इज पार्शली डबल बॉन्ड इन कॅरेक्टर और पार्शली डबल बॉन्ड इन नेचर. मीन्स व्हॉट, इथं काही फिगर्स किंवा काही व्हॅल्यूज आहेत. ॲज अ इथं जर आपण बघितलं, हा पेप्टाइड बॉन्ड आहे, हा एवढा रिजन लक्षात घ्या. मी पेनानेच ड्रॉ करते. हा आपला पेप्टाइड बॉन्ड आहे CO. हा बॉन्ड असा वाकडा तिकडा नसणार आहे, आपण त्याचे आउटलाईन ड्रॉ करून घेतोय. ओके, CONH म्हणजे हा आपला पेप्टाइड बॉन्डचा टोटल पार्ट आहे. त्यातला ऍक्च्युअल बॉन्ड कुठला पेप्टाइड बॉन्ड म्हणजे हा C आणि N, हा जो आहे कार्बन नायट्रोजन बॉन्ड. हा जर आपण बघितला तर हा बॉन्ड जो आहे त्याला काय म्हणतो आपण पेप्टाइड बॉन्ड. कार्बन नायट्रोजन मध्ये एस्टॅब्लिश झालेल्या बॉन्डला पेप्टाइड बॉन्ड म्हणतात. मग आता ह्याची बॉन्ड लेंथ बघायची आपल्याला. छोटी फ्रेश. ओके, ह्याची जर बॉन्ड लेंथ बघितली तर 3.32 आहे. बॉन्ड लेंथ किती आहे, सॉरी म्हणजे 1 आहेच. सॉरी माझं थोडस लक्ष इकडे आपल्या त्या फ्रेश कलर घेण्याकडे होतं, त्याच्यामुळे 1.32 आहे बॉन्ड लेंथ. 1.32 दिस वन. आणि आपण जर दुसरा बॉन्ड बघितला कार्बन नायट्रोजन, इकडे 1.45 आहे. इकडे कार्बन कार्बन बॉन्ड बघितला तर 1.51 आहे. आणि हा जो बॉन्ड आहे कार्बन ऑक्सिजन, हा डबल बॉन्ड असतो, C डबल बॉन्ड O म्हणतोय ना आपण. इकडे कार्बन ऑक्सिजन हा C डबल बॉन्ड O आहे, तर त्याची बॉन्ड लेंथ ही 1.42 आहे, सॉरी 1.24 आहे. ह्या बॉन्ड लेंथ का लक्षात घ्यायच्या, आता लिनस, पावलिंग आणि कोरीचं कॉन्ट्रीब्युशन काय लक्षात येतं इथं आपल्याला हे. ओके, सो इथं जर आपण बॉन्ड लेंथ वगैरे बघितली,
1.24 ही डबल बॉन्डची बॉन्ड लेंथ आहे. फॉर एक्झाम्पल कार्बन ऑक्सिजन किंवा कार्बन कार्बन सिंगल बॉन्ड बघितला तर 1.51 आहे. कार्बन नायट्रोजन सिंगल बॉन्ड बघितलं 1.45 आहे. तसं कंपॅरेटिव्हली बघितलं तर सिंगल बॉन्डची बॉन्ड लेंथ थोडीशी जास्त असते आणि डबल बॉन्डची बॉन्ड लेंथ कमी असते. आणि मग आपण ऍव्हरेज बघितलं तर आपला कार्बन आणि नायट्रोजन पेप्टाइड बॉन्ड जो आहे त्याची बॉन्ड लेंथ मात्र 1.32 आहे. म्हणजे ती डबल बॉन्डच्या पण जवळ नाहीये आणि सिंगल बॉन्डच्या पण जवळ नाहीये. कारण कार्बन नायट्रोजन सिंगल बॉन्डची जरी बॉन्ड लेंथ आपण काढून बघितली, कार्बन नायट्रोजन आहेच नाही ते, कार्बन नायट्रोजन बॉन्ड असा असू दे किंवा असा असू दे, कार्बन नायट्रोजन सिंगल बॉन्ड लेंथ 1.45 आहे. मग कार्बन नायट्रोजन इथं पण 1.44च पाहिजे होती बॉन्ड लेंथ, पण ती 1.32 येते. ह्या दोन फिगर लक्षात घ्या, 1.32 आणि 1.45. दोन्हीही बॉन्ड कार्बन नायट्रोजन बॉन्डच आहेत. मग बॉन्ड लेंथ मध्ये हा डिफरन्स का? आणि हा डबल बॉन्ड इतका पण नाहीये, डबल बॉन्डचा जेवढा डिस्टन्स पाहिजे तेवढाही नाहीये हा बॉन्ड. तो सिंगल बॉन्ड पण नाहीये आणि डबल बॉन्ड पण नाही, दोन्हीच्या मध्येच व्हॅल्यू दाखवतोय. म्हणजेच याचा अर्थ कन्क्लुजन काय येतं की पेप्टाइड बॉन्ड इज पार्शली डबल बॉन्ड इन कॅरेक्टर. कारण जी इलेक्ट्रॉन पेअर असते ऑक्सिजनकडे ही कार्बनकडून नायट्रोजनकडे शिफ्ट होत राहते. मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह टू मोर इलेक्ट्रो पॉझिटिव्ह. म्हणजे किंवा नायट्रोजन कडून ती ऑक्सिजनकडे ट्रान्सफर होणार किंवा ऑक्सिजन कडून नायट्रोजनकडे ही इलेक्ट्रॉन पेअर इथे एक शेअरेबल आहे. आणि त्याच्यामुळे कार्बन नायट्रोजन बॉन्ड जो आहे तो पार्शली डबल बॉन्ड इन कॅरेक्टर आपल्याला पाहायला मिळतोय. आता तुम्ही इथे जस्ट लक्षात घ्या, जस्ट इमॅजिन आपल्याला डोळ्यांनी सेल पण दिसत नाही, त्या सेल मधला प्रोटीन, त्या प्रोटीन मधला एक पेप्टाइड बॉन्ड स्टडी करायचंय आणि त्याची लेंथ स्टडी करायची आहे. म्हणजे किती एक्सरे क्रिस्टलोग्राफी ही टेक्निक युजफुल आहे लक्षात घ्या. आणि किती स्मॉल स्केल वरती स्टडी करायला लागेल. स्मॉल स्केल म्हणजे किती खूप छान मायन्यूट डिफरन्स लक्षात घेऊन हा स्टडी करायला लागतोय ते बघा. ओके, बायोकेमिस्ट्री म्हणजे एवढी इझी नाहीये जेवढी बरोबर आपण शिकतो एवढी. हा डिस्टन्स काढणं म्हणजे सुद्धा जोक नाही. ओके, सो म्हणून लिनस आणि पावलिंगचं मगाशी मी सांगितलं की मॉलिक्युलर स्ट्रक्चर मध्ये खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. ह्या तुमच्या डिस्कशन वरूनच आत्ताच आपल्या लक्षात येते की हे किती मोठे कामं आहेत. म्हणजे मोठी म्हणजे दिसायला खूप छोट्या बॉन्डची लेंथ मोजलेली आहे, पण हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि ह्याच्यावरून आपल्याला मग प्रोटीन फोल्डिंग कसं होऊ शकतं हे सगळं क्लिअर झालेलं आहे. म्हणजे हा जो बेसिक स्टडी आहे, रिजिड, ट्रान्स, पार्शली डबल बॉन्ड इन कॅरेक्टर वगैरे ह्या ज्या प्रॉपर्टीज आहेत याच्यावरून आपल्याला पॉलिपेप्टाइड चेन फोल्डिंग किंवा मिसफोल्डिंग किंवा पेप्टाइड डिनेचरेशन ह्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होतात. त्याच्यासाठी असणारी बेसिक इन्फॉर्मेशन आहे. पेप्टाइड बॉन्डच नेचर आपल्याला समजते. ओके, नाउ नेक्स्ट concept is that because of this peptide bond formation property, there is a polypeptide chain is synthesized. For example, 1 by 1 amino acid attachment is there. For example, this one, this is one amino acid, this is another one amino acid, second, then third amino acid, okay, fourth amino acid, fifth amino acid, likewise. 1 2 3 4 5 असे पाहिजे तेवढी आपण अजून पुढे मोठी मोठी चेन एस्टॅब्लिश करू शकतो. लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला जेवढी मोठी पेप्टाइड चेन तयार करता येते तेवढी मोठी पॉलिपेप्टाइड चेन तयार होऊ शकते. सो फॉर एक्झाम्पल इथं आपण सिंपल 5 अमायनो एसिडची फक्त पॉलिपेप्टाइड चेन दाखवलेली आहे. सो दॅट इट इज कॉल्ड एज अ पेंटापेप्टाइड. ओके, when 2 amino acids are present, it is called as a dipeptide. Then tripeptide, tetrapeptide, pentapeptide, likewise. Okay, 1 by 1 amino acid is added there. पण जेव्हा 10 अमायनो ऍसिड पेक्षा जास्त अमायनो ऍसिड्स आहेत पॉलिपेप्टाइड मध्ये
10 पर्यंत आपण ऑलिगोपेप्टाइड म्हणून रेफर करतो सगळ्यांनाच. आणि 10 पेक्षा जास्त अमायनो ऍसिड असतील तर त्यांना पॉलीपेप्टाइड म्हणायचा. पॉलीपेप्टाइड चेन या सिंपली आपण पेप्टाइड चेन म्हणून टर्म वापरतो. आणि पॉलीपेप्टाइड चेन मीन्स मोर दॅन 10 अमायनो ऍसिड्स आर प्रेझेंट इन अ चेन. ओके, मग या केसमध्ये जर आपण बघितलं तर दिस अमायनो ऍसिड इज अ टायरोसिन अमायनो ऍसिड. TYR लिहिलेलं आहे आणि इथं फिनिल रिंग विथ OH ग्रुप दाखवलेले साइड चेन किंवा साइड ग्रुप. त्याच्यानंतर ग्लायसिन म्हणजे एक हायड्रोजन ऍटम असेल. अगेन अनादर ग्लायसिन मीन्स अनादर हायड्रोजन ऍटम. Phenylalanine means only phenyl ring is here, and leucine means this hydrophobic what I say here side chain is present. ओके, सो ह्याच्यामध्ये कोणती अमायनो ऍसिड हे महत्वाचं नाहीये, म्हणजे त्यांचा सिक्वेन्स फार महत्वाचा आहे. म्हणजे हा सिक्वेन्स फार महत्वाचा आहे पुढे. ओके, दिस इज फर्स्ट अमायनो ऍसिड, दिस इज सेकंड. ओके, लाईकवाईज दिस इज फिफ्थ अमायनो ऍसिड, थर्ड, फोर्थ, फिफ्थ. मग हा सिक्वेन्स फार महत्वाचा आहे. मग आपल्याकडे दुसरी एक पॉसिबिलिटी आहे, आपण असा पण काउंट करू शकतोय. म्हणजे या बाजूने पण 1 म्हणू शकतो, 1 2 3 4 5. कुठला वे बरोबर आहे? ओके, मीन्स दिस वे और दिस वे. हे कसं ठरवणार आपण? ओके, कारण आपल्याला पॉलीपेप्टाइड चेनची डिरेक्शन महत्वाची आहे, ती इथं आपल्याला डिफाईन करायची आहे. ओके, सो दॅट ही जी डिरेक्शन आहे ही नेहमी N टर्मिनल टू C टर्मिनल. बघा मी काय सांगते, N टर्मिनल टू C टर्मिनल ही डिरेक्शन डिटरमाइन केली जाते. कारण पॉलीपेप्टाइड चेन मध्ये प्रत्येक वेळेस हा जो N टर्मिनलचा रिजन म्हणतो याच्यामध्ये अमायनो ग्रुप फ्री आहे, म्हणून ह्याला N टर्मिनल अमायनो ऍसिड म्हणायचा किंवा N टर्मिनल अमायनो ग्रुप फ्री आहे इकडे, म्हणून ह्याला N अमायनो ऍसिड म्हणतो आपण किंवा N टर्मिनल अमायनो ऍसिड. आणि ह्या रिजनला किंवा ह्या दोन साइड आहेत ना आपली, लेफ्ट साइड आणि राईट हँड साइड इथं पॉलीपेप्टाइड चेनसाठी, या साइडला आपण N टर्मिनल म्हणायचं आहे. आणि जर आपण अपोजिट बाजूला बघितलं राईट हँड साइडला इकडे रिप्रेझेंटेशन मध्ये, तर कार्बॉक्सिल ग्रुप फ्री आहे. लेफ्ट अँड राईट असं नाहीये, हे लक्षात घ्या. N टर्मिनल आणि C टर्मिनल फ्री पाहिजेत. हा कार्बॉक्सिल एंड आहे, COOH किंवा इथं चार्ज फॉर्म दाखवलेला आहे. ही पण एक प्रॉपर्टीज आहे पेप्टाइड चेनची. इथं COH ग्रुप जो आहे तो फ्री आहे, म्हणून ह्या बाजूला आपण C टर्मिनल म्हणायचा. आणि म्हणून मग काउंटिंग करताना नेहमी N टर्मिनलच्या अमायनो ऍसिडला 1 म्हणायचा आणि C टर्मिनल अमायनो ऍसिड कडे 1 2 3 4 असं या डिरेक्शन मध्ये, हा जो ब्ल्यू एरो दाखवलाय आपला, या डिरेक्शन मध्ये काउंटिंग करून या डिरेक्शन आपण N टू C टर्मिनल अशी पेप्टाइडची डिरेक्शन सांगायची. आणि मग अमायनो ऍसिडचा सिक्वेन्स पण सांगायचा पॉलीपेप्टाइड चेन मधला, टायरोसिन, ग्लायसिन, ग्लायसिन, फिनिलॅलॅनाइन, ल्युसीन असा हा जो सिक्वेन्स आहे हा मग इथं रिप्रेझेंट करायचा. आता पेप्टाइडची अजून एक काय प्रॉपर्टी येते, फॉर एक्झाम्पल पॉलीपेप्टाइड चेन्स कॅरीज 1 पॉझिटिव्ह चार्ज अँड 1 निगेटिव्ह चार्ज. पॉलीपेप्टाइड चेन मध्ये चार्ज कोणता असणार आहे हे आपण समजून घ्यायचं इथं. तर अमायनो ऍसिड वरती आपण बघतो इंडिव्हिज्युअल पॉझिटिव्ह, निगेटिव्ह चार्ज किंवा ज्युटेराइन चार्ज वगैरे असणार आहे. पण जेव्हा हेच अमायनो ऍसिड पॉलीपेप्टाइड चेन मध्ये असतात तेव्हा त्यांच्या साइड चेन एकतर चार्जेबल असू शकतात किंवा त्यांच्याकडे शुअर शॉट हा 1 पॉझिटिव्ह चार्ज आहेच आणि एक 1 निगेटिव्ह चार्ज हा असणारच आहे कंपल्सरी, 1 आणि हा 1. ओके, आणि मग ऍडिशनल चार्जेस कुणामुळे असतात? समजा ह्या केसमध्ये ग्लायसॉक्सिल ग्रुप असेल आणि हा व्हॅलन्सी मग COO मायनस असेल इथं त्या कार्बॉक्सिल ग्रुपची, तर मग एक ऍडिशनल मायनस ग्रुप इथं असणार आहे. अजून एक झाला +1 झाला इथं, 1 + 1. म्हणजे 2 निगेटिव्ह चार्ज आहेत आणि 1 इकडे 1 पॉझिटिव्ह चार्ज आहे. पण नेट चार्ज कोणता आहे ना पॉलीपेप्टाइड चेन वरती जर आपण काउंट केला तर 1 + 1 मीन्स 2 मायनस चार्ज आहेत ना हे, आणि इकडे ओनली 1 पॉझिटिव्ह चार्ज इज हिअर, सो दॅट इट गेट कॅन्सल्ड 1 1 अँड ओनली -1 चार्ज इज प्रेझेंट ऑन दी पॉलीपेप्टाइड चेन.
म्हणजे पॉलिपेप्टाइड चेन वरती जे चार्जेस येतात ते त्याच्या साईड चेन मुळे येतात. पॉलिपेप्टाइड चेन और प्रोटीनच्या केसमध्ये जर चार्जेस कोणते आहेत आपण जर बघितलं तर पॉझिटिव्ह चार्ज और निगेटिव्ह चार्ज यांच्यावरून त्यांचा टोटल बॅलन्स करायचा आणि मग फायनल फिगर जे येणार आहे तो म्हणजे त्या पेप्टाइड वरचा चार्ज. ओके, मग निगेटिव्ह प्रोटीन्स पॉझिटिव्ह प्रोटीन्स वगैरे आपण काही वेळेस म्हणतो तर त्यानुसार मग पॉझिटिव्ह चार्ज असणार त्या पॉलिपेप्टाइड चेन वरती किंवा निगेटिव्ह चार्ज कॅरिंग ग्रुप जास्त असणार पॉलिपेप्टाइड चेन मध्ये. ओके, सो दीज आर इसेन्शियल फॉर फंक्शन पर्पज. पॉलिपेप्टाइड चेनचं फंक्शन होण्यासाठी हे महत्वाचं आहे. म्हणजे कोणते चार्ज आहेत वगैरे हे माहित असणं किंवा त्यांच्या प्युरिफिकेशन प्रॉपर्टीसाठी सुद्धा. ओके, सो at this point this presentation is over, but some other 1 minute. हे एक्स्ट्रा पॉइंट काही आहेत की जे आपल्याला नंतर पुढे स्टडी करायचेच आहेत. त्यातील मी फक्त तुम्हाला हा एक पॉइंट सांगणार होते म्हणून मी ओपन केला हा पार्ट. हे इन्सुलिन साठीचं स्ट्रक्चर आहे आणि सिक्वेन्स म्हणजे काय असतो हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे सिंगल पॉलिपेप्टाइड चेन जेव्हा असेल त्या सिंगल पॉलिपेप्टाइड चेनचा सिक्वेन्स बघा इकडे. ग्लायसिन आयसोल्युसिन व्हॅलिन ग्लुटामिक ऍसिड ग्लुटामिन सिस्टीन वगैरे ओळीनं हे 21 अमायनो ऍसिड पर्यंतचा सिक्वेन्स मांडलेला आहे. हा 30 अमायनो ऍसिड पर्यंतचा सिक्वेन्स मांडलेला आहे इथं. म्हणजे हा ओळीनं जो सिक्वेन्स आहे हा फार महत्वाचा आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला एन टर्मिनल ह्या बाजूला म्हणजे नेहमी सिक्वेन्स लिहिताना N to C टर्मिनल लिहायचा असतो. दिस इज एन टर्मिनल अँड दिस वन इज ऍट दिस साइड C टर्मिनल इज प्रेझेंट. आणि हा सिक्वेन्स फाइंड आउट करणं किंवा प्रत्येक प्रोटीनसाठी सिक्वेन्स माहित असणं फार महत्वाचं आहे. सिक्वेन्स नोन असेल तर त्याचं स्ट्रक्चर काय असू शकतं त्याचं फंक्शन काय असू शकतं वगैरे हे सगळं प्रेडिक्ट करता येतं. आणि मग हा सिक्वेन्स 1 by 1 अमायनो ऍसिड कोणती आहेत हे शोधून काढण्यासाठी फॉर एक्झाम्पल हिअर फर्स्ट अमायनो ऍसिड इज ग्लायसिन देन व्हॅलिन देन ग्लायसिन आयसोल्युसिन देन व्हॅलिन देन ग्लुटामिक ऍसिड देन ग्लुटामिन. हा असा सिक्वेन्स फाइंड आउट करण्यासाठी जी काही मेथड डिझाईन केली सॅंगर सायंटिस्टनी त्या मेथडला नोबेल प्राइज मिळालेला आहे. नोबेल प्राइज फॉर अमायनो ऍसिड सिक्वेन्सिंग मेथड डिझाईन बाय दी सॅंगर. ओके, म्हणजे किती इम्पॉर्टंट आहे याच्यावरून लक्षात येते की हा सिक्वेन्स माहित असणं. नोबेल प्राइज म्हणजे कुणालाही उगीच दिली जात नाही. ओके, देन नेक्स्ट इज हिअर कॅरेक्टरिस्टिक ऑफ हे आपण सांगितलेलं आहे नको हा पार्ट ऑलरेडी आपण इन शॉर्ट सगळा कव्हर केलेलाच आहे. त्याच्यामुळे इथं आपल्याला थांबायचंय ह्या पॉइंटसाठी आणि मग पुढे कंटिन्यू जायचंय. ओके, म्हणजे हा पेप्टाइड बॉन्ड अँड प्रॉपर्टीज ऑफ पेप्टाइड एज वेल एज पेप्टाइड बॉन्ड एज वेल एज पेप्टाइड चेन हा पॉइंट इथे कव्हर होतोय आपला. ओके, आणि मला वाटतं तुमच्या एक्झाम अनाऊन्स केलेल्या आहेत. किती तारखेला आहेत? ISC एक्झाम झाल्या का आत्ताच्या? चालू आहेत मॅडम.